येस. तर असं काल आपण हा कर्मयोग बघितलाय. आता मी जसं म्हटलं की आपण कर्मयोगावरच आहोत. पहिले 6 अध्याय, जसं तुम्ही पहिल्या अध्यायामध्ये बघितलं असेल की पहिले 6 अध्याय तुम्हाला कर्मयोग सांगतात, मधले 6 अध्याय भक्तियोग सांगतात. मग या ज्ञानयोगाचं काय महत्व आहे, आणि म्हणूनच पुढे जाऊन आपल्याला ज्ञानयोग सुद्धा बघायचा आहे. मग हा कर्मयोग काय सांगतो, तर तुम्ही तुमचं कर्म करा. आणि म्हणूनच भगवंतांनी कालच्या अध्यायामध्ये प्रत्यक्ष सांगितलंय, कर्मापासून पळू नका. आणि म्हणूनच अर्जुनाला सांगितलंय, तू कर्म कर, तू एक क्षत्रिय आहेस, तू पाप मानू नकोस, मनामध्ये करुणा आणू नकोस, परंतु तू क्षत्रिय धर्म सोडू नकोस, तुझं कर्तव्य सोडू नकोस. आणि म्हणूनच जे आपण कालच्या अध्यायात बघितलं की प्रत्येकाने स्वतःचं विहित कर्म म्हणजेच आपलं कर्तव्य पार पाडणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपल्या कर्तव्यापासून चुकू नका, आपल्या कर्तव्यापासून पळू नका. आपल्या आई वडिलांना पूजणं, आपल्या आई वडिलांची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. आपला गृहस्थ धर्म कितीही मोठे झालो बघा, हे या भगवंतांनी काय सांगितलंय हो दुसरं, भौतिक जगामध्ये आल्यानंतर अहो ज्यांच्याशी आपण कृतज्ञता, ज्या भगवंतांशी आपण कृतज्ञता दाखवायची आहे, की ज्या भगवंतांनी सगळं जग निर्माण केलंय, आणि मग जे आई वडील आपले, आज आपण त्या अध्यायात येणार आहोत आता, आणि म्हणूनच ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिलेला आहे त्यांच्याशी किती कृतज्ञ वागायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे. आणि म्हणूनच आयुष्यभर ती कृतज्ञता असणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मग प्रत्येक जण जात असतो हो तो त्या फेज मधून. प्रत्येक जणांना ते जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या सगळ्यातनं जायचंय. कोणीही चुकलेलं नाहीये. हे दुःखालयम आहे. आणि या भौतिक जगामध्ये कोणीही या गोष्टींपासून चुकलेलं नाहीये. आणि म्हणूनच याची जाणीव कायम ठेवणं हे अत्यंत मनात महत्वाचं आहे. हे भावना महत्वाची आहे. आणि म्हणूनच भगवंतांविषयीची कृतज्ञता, काल जसं आपण म्हटलं की कृष्ण भावना भाविक कर्म करणं. आणि म्हणूनच जो यज्ञ करायचा आहे, कलियुगाचा जो यज्ञ आहे, हरे नम हरे नम हरे नम केवलम कलौ नास्ति कलौ गतीर अन्यथा. मग कुठलाही दुसरा मार्ग नाही, फक्त नामस्मरणाचा मार्ग आहे. इतर कोणताही मार्ग नाही, इतर कोणताही मार्ग नाही, इतर कोणताही मार्ग नाही. हे प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभूंनी चरितामृतामध्ये लिहून ठेवले. आणि म्हणूनच हा कलियुगाचा यज्ञ, जसं मी म्हटलं की त्रेतायुग, द्वापारयुग, सत्ययुग याच्यामध्येच असे वेगवेगळे यज्ञ होते, कारण त्या वातावरणामध्ये सत्ययुगासारखं पवित्र वातावरण जिथे मनुष्य स्वतःवरती लाखो वर्ष मनुष्य जगायचा. आणि म्हणूनच कुठेतरी मनुष्य स्वतःच्या इंद्रियांवर, मनावर, सगळ्यावरती ताबा मिळवून त्या प्रकारचं ध्यान, समाधी, मग आपण 6व्या अध्यायामध्ये ध्यानयोग सुद्धा शिकणार आहोत की काय आहे अष्टांग योग आणि कशा प्रकारे आपण स्वतःच्या मनाला ध्यान योगाद्वारे सुद्धा नियंत्रित करू शकतो. आणि म्हणूनच या प्रकारे कशा, मग तो मिथ्याचार नको, जसं आपण काल म्हटलं की मिथ्याचार नको. ज्याला प्रभुपादांनी खूप सुंदर असं उदाहरण नाव दिलंय, शो बॉटल स्पिरिच्युअलिझम. इतरांना दाखवण्यासाठी करू नका गोष्टी, त्या गोष्टी मनापासून करणं. आणि म्हणूनच मनाच्या इंद्रिय विषयांना, आणि म्हणून जे इंद्रिय विषय जे मनाशी निगडित आहे, मन हे बुद्धीशी निगडित आहे, जी आपण आकृती काल बघितली सुंदर अशी, की ते इंद्रिय आहेत, त्या इंद्रिय घोड्यांचे ते चाबूक आहेत, त्या मनाच्या चाबुकाच्या हातात आहेत. आणि तो चाबूक मनरूपी चाबूक आहे, आणि त्या चाबुकाचं बुद्धीच्या हातात आहे. त्या दोऱ्या, सगळ्या चाबकाच्या दोऱ्या या बुद्धीच्या हातात आहे. आणि तो आत्मा आरूढ झालेला आहे त्या रथामध्ये. आणि म्हणूनच आत्मा बघतोय, परमात्मा देखील बघतोय की कशा प्रकारे बुद्धी काम करते. आणि त्यासाठीच त्या आत्म्याला योग्य प्रकारे मार्गदर्शन करणं, त्या मनाला योग्य प्रकारे मार्गदर्शन करणं, की जेणेकरून बुद्धी व्यवस्थित चालेल. आणि म्हणूनच ज्या प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायात बघितलं की कुठेतरी काम वासना, जे तिसऱ्याही अध्यायात आपण शेवटी बघितलं की काय मोठा शत्रू आहे, सर्वात मोठा शत्रू इह वैरिणम, तर तो लस्ट आहे, तो काम आहे, ती वासना आहे. आणि ह्या वासनेला कशा प्रकारे टाळायचं, आणि म्हणूनच या वासनेपासून स्वतःला कसं मोकळं करायचं, की जेणेकरून आपण या भौतिक बंधनांपासून स्वतःला मुक्त ठेवू. आणि मग ज्या प्रकारे आपण बघितलं की कौटुंबिक परंपरेसाठी कोणीतरी जो नेता असतो, जी आदर्श व्यक्ती, म्हणूनच अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं की तू युद्ध कर, तू जर पळकुटा झालास तर तुझ्याबरोबर तुझा आदर्श म्हणून सगळे करतील. आणि म्हणूनच त्या वर्णाश्रम पद्धती, जे आजही आपण त्याच्याबद्दल जाणून घेणार आहोत.
आणि म्हणून प्रत्येकाने प्रत्येकाचं विहित कर्म म्हणजे यज्ञ. मग त्या शेतकऱ्यांनी शेतात काम करून त्याचा यज्ञ पार पाडायचा आहे, एका गृहस्थाने गृहस्थाचा यज्ञ पार पाडायचा आहे. म्हणून आपलं विहित कर्म, आपली जबाबदारी टाळू नका. या भौतिक जगामध्ये सुद्धा तुम्ही ते सुख उपभोगू शकता. भगवंत म्हणत नाहीयेत की तुम्ही काहीही करू नका आणि तुम्ही तुमच्या शरीराचे हाल करा आणि तुम्ही सतत नामस्मरण करा, उपास तापास करा म्हणजेच तुम्ही मला मिळतात, असं काहीही भगवद्गीतेत लिहिलेलं नाहीये. भगवंत प्रभुपादांनी लिहून ठेवलंय त्याचा अनुवाद की तुम्ही पहिल्यांदा आपल्या शरीराची काळजी घ्या. आणि म्हणून पुढेही आपण जाणणार आहोत. एक मिनिट. आणि म्हणूनच आपण जाणणार आहोत की कशा प्रकारे आपण या वासनेला कंट्रोल करायचंय, नियंत्रित करायचंय. मग या मनाला कशा प्रकारे ट्रेन करायचंय, या मनाला मार्गदर्शनाची गरज आहे. या मनाला मार्गदर्शन नाही केलं तर त्या मन भरकटत जातं आणि मग जसा तो रिमोट कंट्रोल, टीव्हीचा रिमोट कंट्रोल आपल्या हातात असतो तसं न होता आपण त्याच्या हातात जातो. हो, मग आपल्याला आपली बुद्धी जाते कुठे, आपलं मन जातं कुठे, आपण कसे काय असे वागू शकतो. आणि म्हणून त्या मनाला केंद्रित करणं, त्या मनाला ट्रेन करणं हे आज आपण पुढेही जाऊन बघणार आहोत. आणि मग आज आपण 4थ्या अध्यायामध्ये बघतो आहोत की ही कुठेतरी इतिहास आहे. कुठेतरी या जी गुरु परंपरा, जी भगवद्गीता जशी आहे तशी आपल्यापर्यंत पोहोचली, त्यालाही कुठेतरी इतिहास आहे आणि तो इतिहास आपल्याला जाणायचा आहे. कशा प्रकारे ही भगवद्गीता, मग तुम्हाला मी काही प्रश्नही विचारणार आहे. आणि मग कशा प्रकारे प्रत्येक जण वर्णाश्रम पद्धतीद्वारे, ना कुणाच्या जन्माद्वारे ना कुणाच्या धर्माद्वारे, पण तुमच्या कर्माद्वारे प्रत्येक जण कशा प्रकारे कर्माद्वारे भगवंताला मिळवू शकतो, प्राप्त करू शकतो. आणि मग कर्मयोगाबद्दल जाणून आपण ते दिव्य ज्ञान कसं प्राप्त केलेलं आहे आणि पारंपरिक परंपरांचा, अशा अनेक गोष्टींचा आपण आज या कर्मयोगामध्ये जाणून घेणार आहोत. मग आता मला मला एक सांगा बरं की तुम्हाला कोणाला माहितीये की ही ही भगवद्गीता जी जशी आहे तशी प्रभुपादांनी जी लिहिलेली आहे, जी अगदी कृष्णापासून मग नारदांकडे, मग व्यास मुनींकडे आणि मग ज्या गुरु परंपरेद्वारे, जे तुम्हाला पहिल्या अध्यायामध्ये अद्वैत माताजींनी सांगितलं असेल की मग जे भक्ती वेदांत सरस्वती, जे प्रभुपादांचे गुरु, त्यांच्या आधी जगन्नाथजी ठाकूर आणि असे प्रत्येक जण जे गुरु आहेत, जे गुरूंचे गुरु आहेत, या गुरु परंपरेतून ही भगवद्गीता आपल्यापर्यंत पोहोचली. मग याच्या आधी माहितीये का तुम्हाला ही भगवद्गीता सांगितली गेली होती? या भगवद्गीतेचा उपदेश आधीही सांगितला गेला होता. मग काही कल्पना आहे तुम्हाला कधी भगवद्गीता सांगितली होती? त्या चित्रामधून काही तुम्हाला जाणवतंय? सूर्याला. अगदी बरोबर पांडुरंग प्रभूजी, अगदी बरोबर. सूर्याला. अजून कोणी सांगू इच्छित आहे? विवस्वानाला. विवस्वान म्हणजे सूर्य. विवस्वानाचंच नाव सूर्य. बरोबर, अगदी बरोबर माताजी. येस, खूप छान, धन्यवाद. आणि म्हणूनच आपल्याला जाणायचंय भगवद्गीतेचा इतिहास. श्री भगवान वाच इमं विवस्वते योगम प्रोक्तवानहमप्ययम् विवस्वानमनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत. हरे कृष्ण माताजी. माताजी वाचा. हो, हरे कृष्ण माताजी. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी योगाचे हे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वान यांना दिले होते आणि विवस्वानने ते मानव जातीचे पिता मनु यांना सांगितले होते आणि म्हणून ते इक्ष्वाकुला सांगितले होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलं की या भगवद्गीतेचा पण इतिहास आहे. ही भगवद्गीता अनेक वर्षांपूर्वी, मग 120 दशलक्ष वर्षांपूर्वी ही भगवद्गीता सूर्यदेवांना सांगितली गेली होती. त्याचं कॅल्क्युलेशन मी आता पुढे सांगणार होते. मग त्याला पण कुठेतरी की किती वर्ष किती वर्ष कलियुगाची, किती द्वापार युगाची, किती त्रेता युगाची, किती सत्य युगाची. मग या सत्य युगामध्ये विवस्वानांना ही गीता भगवंतांनी सांगितली होती. हे अविनाशी शास्त्र जे भगवंतांनी अर्जुनाला कथन केलेलं आहे, तेच शास्त्र, त्याच गीतेचा उपदेश भगवंतांनी विवस्वानांना सांगितला होता. आणि त्या विवस्वानांनी त्यांचे पुत्र मनु,
जे मानव जातीचे अवतार आहेत त्या मनूंना सांगितला. आणि मग पिता मनूने मानव जातीचे पिता ज्यांना मनूला सांगितला, आणि मग त्या मनूनी त्या इक्ष्वाकूला हे सांगितलं की जे रघु डायनेस्टी आपण म्हणतो की प्रभू रामचंद्रांचे जे पूर्वज होते त्या इक्ष्वाकूला ते सांगितलं गेलं की जे त्रेतायुगामधले सुरुवातीला होते. आणि म्हणूनच अशा प्रकारे ही गुरु परंपरा चालू झाली होती आणि त्या गीतेचा उपदेशही केला गेला होता. परंतु परंतु काय झालं, कुठेतरी लुप्त झाली, कुठेतरी ती खंडित झाली. काळाच्या युगाने ही परंपरा कुठेतरी खंडित झाली. एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयोः सकाले नेह महता योगे नष्टः परंतप. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोणीही वाचा. हरे कृष्ण. याप्रमाणे हे हो माता, याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि कुठेतरी ही परंपरा म्हणजे त्या काळाच्या ओघाआड जसे हे युग आले त्या युगांमध्ये काही काळाच्या ओघामध्ये ही परंपरा कुठेतरी लुप्त झाली. आणि म्हणूनच हे परम ज्ञान जे कुठेतरी सुरुवात झालेली विवस्वानांपासून मनूपासून इक्ष्वाकूपर्यंत आलेलं ज्ञान कुठेतरी पुढे जाऊन खंडित झालं. आणि म्हणून या ओघामध्ये ती परंपरा खंडित, जशी परंपरा आपण या गीतेची बघतोय की जशी आहे तशी, आणि या भगवत गीतेलाच का महत्व आहे. आणि म्हणूनच ते महत्व आहे कारण जशी ती गुरु परंपरेतून आली मग ती कुठेही खंडित न होता प्रभुपादापर्यंत येऊन प्रभुपादांनी ती आपल्यापर्यंत सुंदर प्रकारे प्रभूंच्या मुखकमलातून, जे भगवंतांच्या मुखकमलातून निघालेले शब्द आहेत ते जसेच्या तसे आपल्यापर्यंत पोहोचवलेत. आणि म्हणूनच या भगवद्गीता जशी आहे तशी त्याला महत्व आहे. आणि म्हणून या काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाल्यामुळे कुठेतरी त्या भगवद्गीतेचं ज्ञान लुप्त झालेलं आहे. आणि म्हणूनच ते ज्ञान पुन्हा देण्यासाठी द्वापार युगामध्ये परमेश्वर प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावर अर्जुनाला ती भगवद्गीता सांगण्यासाठी तिथे होते. आणि मग ह्या संप्रदाय काय आहेत, या परंपरा काय आहेत. मग हे परंपरा ही संप्रदाय आहे. मग याच्यामध्ये वैष्णव संप्रदाय काय आहे तर गौड ब्रह्म तुम्हाला गौडीय परंपरे खाली येतो. आणि मग याच्या परंपरा कुठल्या आहेत तर ब्रह्म परंपरा, लक्ष्मी. मग हे संप्रदाय आहे, याची थोडक्यात माहिती आहे की ब्रह्म संप्रदाय, लक्ष्मी संप्रदाय, शिव संप्रदाय आणि 4 कुमारांचा संप्रदाय. मग हे भगवंतांपासूनच आलेले संप्रदाय आहेत. खूप खोलात केलं नाही आपण या पहिल्या अध्यायात त्याच्यात, मग तुम्हाला भागवतामध्ये आणि उपनिषदांमध्ये याची माहिती अजून सखोल मिळू शकेल. मग ज्याचे पुढचे ज्यांनी हे चालू ठेवलं, मग ब्रह्म संप्रदायातले कोणतं माधवाचार्य, श्री लक्ष्मी संप्रदायातले रामानुजाचार्य, मग शिव संप्रदायातले विष्णू स्वामी आणि निंबार्काचार्य हे 4 कुमार संप्रदाय होते. आणि मग भगवद्गीता या कुठल्या संप्रदायाखाली, वैष्णव कुठल्या संप्रदायाखाली होते तर गौडीय संप्रदाय. मग हा संप्रदाय कुठल्या ह्याच्या खाली की वैष्णव, ज्या संप्रदायात ब्रह्म गौडी संप्रदाय हा संप्रदाय मानला जातो. आणि पण ह्या परंपरा, या संप्रदाय, या परंपरेखाली मग कुठेतरी कृष्ण, नारद, व्यास आणि जे शिष्य सगळे एका खालोखाल हे जे गुरु आलेले त्या गुरु परंपरेतून तो संप्रदाय पुढे आलेला आहे. मग आता एक प्रश्न पडलाय हो अर्जुनाला, तुमच्या मनात येतोय का तो प्रश्न? हा प्रश्न पडलेला आहे भगवंतांना अर्जुनाला. नमस्ते. मग हा प्रश्न पडलाय, तो प्रश्न तुमच्या मनात येतोय का हो काहीतरी की भगवंतांनी ही परंपरा खंडित झाली म्हणून ही गीता सांगितली, पण मग अर्जुनाला काय प्रश्न पडलाय आता इथे समोर हे लिहिलंय, तो प्रश्न तुमच्या मनात येतोय का हो? हरे कृष्ण. थोडा संवाद साधा, नक्कीच मला आवडेल. येस, काय प्रश्न येतोय, कुठला प्रश्न येतोय तुमच्या मनामध्ये? दोघं सोबत असताना तुला एवढं सगळं कसं माहिती आहे? बरं. आणि ठीक आहे, ठीक आहे, सूर्याला हरकत हे नाही. सांगताय हा
हरे कृष्ण. तुम्ही सूर्यालाही सांगता त्यावेळी पण होता आणि आता या काळात सुद्धा तू माझ्याबरोबर आहेस, तर आपण अगदी बरोबर. समकालीन कसं आहे असे. बरोबर, अगदी बरोबर. अरे अगदी बरोबर. कृष्णा प्रभूजी, माझा प्रश्न असा होता की अर्जुनाला काय प्रश्न पडतो मग? मग आत्ताच एक किरण प्रभूजींनी, स्वाती माताजींनी बऱ्याच त्याच लाईन्सवर सांगितलं की मग सूर्याला सुद्धा तूच भगवद्गीता सांगितली आणि मलाही सांगताना आता तूच भगवद्गीता सांगतोयस. मग मी कुठे होतो तेव्हा? मग आपण समकालीन कसे आहोत? मग हेच जाणून घ्यायचंय. आणि हा प्रश्न अर्जुनाच्या मनात पडलाय की तेव्हाही तूच सांगितलीस ही भगवद्गीता आणि आताही तूच सांगतोय. मग कुठेतरी हे थोडस जे कॅल्क्युलेशन आहे हे ब्रह्माचं युग आहे. मग किती मन्वंतर, मग मनुचे वर्ष किती आहे? 27 × 4 युग एवढं मनुचं वय आहे. मग सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग मिळून मग 4,32,000 वर्ष हे कलियुग आहे. आणि त्याच्यापूर्वी मग x, 2x, 3x, 4x आपण जेव्हा म्हणतो तसं सत्ययुग तुमचं त्रेतायुग आहे, द्वापार युग आहे. जसं तुमचं कलियुग आहे तसं तुमचं द्वापार युग आहे, तसं तुमचं त्रेतायुग आहे आणि सत्ययुग आहे. आणि त्याप्रमाणेच मग त्याचं कॅल्क्युलेशन आहे. आणि म्हणूनच 4,32,000 वर्षांपैकी 5,117 वर्ष ही निघून गेली कलियुगाची. आणि त्याप्रमाणे हे कॅल्क्युलेशन आहे. आणि म्हणून या प्रकारे ही गीता 120 दशलक्ष वर्षांपूर्वी विवस्वानाला सांगितली गेली. कारण कुठेतरी बघा की 4 युगांची 27 चक्र संपलेली आहेत. आणि या 4 युगांना जर 4,32,000, 8,64,000, 16,00,000 पुढे तेवढे आणि मग 32,00,000 तेवढे पुढे, इतक्या सगळ्यांना एकत्र करून मग कुठेतरी ते 120 दशलक्ष एवढं ते कॅल्क्युलेशन होतं. आणि म्हणूनच मनूच्या जन्मापूर्वीच हे मान्य करून भगवंतांनी त्यांचा शिष्य सूर्यदेव विवस्वानांना ही गीता सांगितली होती. आणि म्हणून त्याचं कॅल्क्युलेशन प्रमाणे की 5,117 कलियुगाची संपली, अजून कलियुग पुष्कळ जायचंय हो पुढे. आणि म्हणूनच या कलियुगाची तेवढी वर्ष फक्त संपलेली. मला 1 सेकंद द्या हा जरा, काहीतरी काम होतंय का? हरे कृष्ण. या अशा प्रकारे ही गीता 120 दशलक्ष वर्षांपूर्वी विवस्वानांना सांगितली गेली. असं हे सगळं कुठेतरी कॅल्क्युलेशन थोडस लक्षात घ्यायचा प्रयत्न करा. आणि मग इथे तुम्ही बघाल तर पूर्णपणे जी वर्ष आहेत ती तेवढी, परंतु मनूचा जन्म झाला. आणि मनु जन्म बघा, त्रेतायुगादौ जततो विवस्वान मनवेददौ मनुष्य लोक वृत्त्यर्थ सुताय इक्ष्वाकवेददौ इक्ष्वाकूना च तथैतो कथितो व्याप्य लोकान्वस्थितः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्रेतायुगाच्या सहस्राब्दी प्रारंभी परमात्म्याशी संबंधाचे हे शास्त्र विवस्वानने मनूला दिले होते. म्हणूनच मानव जातीचा पिता असल्याने या पृथ्वी ग्रहाचा राजा महाराजा इक्ष्वाकू याला ते दिले. रघुवंशाचे पूर्वज ज्यामध्ये भगवान रामचंद्र प्रकट झाले, म्हणून भगवद्गीता महाराजा इक्ष्वाकूच्या काळापासून मानवी समाजात अस्तित्वात होती. त्रेता आणि द्वापर 5 × 4,32,000 = 21,60,000 वर्षे. कलियुगात निघून गेलेली वेळ 5,117 वर्षे. गीता केम ऑन अर्थ 2 मिलियन 20 लाख. अगदी बरोबर.
प्रभूजी आलं लक्षात तुमच्या हा जो प्रश्न आपण खूप आधी की याचाच म्हणजे कुठेतरी हाच होय. संदर्भ आहे. येस प्रभूजी. आणि म्हणूनच कलियुगामध्ये की कलियुगातली एवढी वर्ष निघून गेली आणि मनु हे जे मानव जातीचे पिता आहेत ते त्यांनी जेव्हा इक्ष्वाकूला ही दिली आणि इक्ष्वाकू जेव्हापासून अस्तित्वात आणि तेव्हा ती गीता मानव जातीपर्यंत आली आणि म्हणूनच कुठेतरी त्रेतायुग आणि द्वापारयुग मिळून हे जे आहे हे 4,32,000 वर्ष इंटू 5 आणि मग तेवढ्या वर्षात प्लस 5,117 वर्ष, कारण कलियुगाची अजून कित्येक लाखो वर्ष बाकी आहेत. फक्त 5,117 वर्ष कलियुगाची संपलेली आहेत आणि हे सगळं गणित समजून घेऊन 2,00,000 वर्षांपूर्वी भगवद्गीता ही पृथ्वी तलावर आलेली आहे आणि पृथ्वी तलावर सांगितली गेली होती. आणि मग द्वापार युगामध्ये कुठेतरी परत ती का आली? कारण कुठेतरी वंश परंपरेमध्ये खंडित झाली होती. आणि मग हा ब्रह्मदेवाचा दिवस आपण पुढेही बघणार आहोत की ब्रह्मदेवाचं सगळं कशा प्रकारे युगांप्रमाणे ब्रह्मदेवाचा एक दिवस, एक तास, एक मिनिट, मग याच्यावर एक कथा पण आहे सुंदर, पुढे जाऊन मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मग या ब्रह्मदेवाच्या एका दिवसामध्ये सृष्टी प्रकट होते आणि त्याच रात्रीमध्ये सृष्टीचा प्रलय होऊ शकतो. अशा या ब्रह्मदेवाचं एक युग म्हणजे एक दिवस आणि रात्रीमध्ये सगळं उलथा पालत होऊ शकते. आपण म्हणतो ना एका रात्रीतनं सगळं उलथा, तसा हा ब्रह्मदेवाचा दिवस आणि रात्र आहे. मग या कृष्णांना जाणायचंय हो आपल्याला. मग हे कृष्ण जर आपण म्हणतो आहोत की कृष्णांनी भगवद्गीता सांगितली, मग या कृष्णांना जाणायचंय. मग कोणी म्हणतंय की कृष्ण एक शक्ती आहे. जसं मी तुम्हाला म्हंटल की कृष्ण 3 टप्प्यांमध्ये दिसतात. एक ब्रह्म आहे, एक परमात्मा आहे, भगवान आहे. मग बरेच लोक म्हणतात कृष्ण शक्ती आहे आणि ही शक्ती फक्त या शक्तीद्वारे काही गोष्टी आहेत. मनुष्य मृत्यू पावल्यानंतर पुन्हा एकरूप होतात देवामध्ये आणि असे एक ना अनेक बरेच तर्क काढले जातात. परंतु मला एक सांगा, जसं मी तुम्हाला म्हटलं की अर्जुनाने जेव्हा ज्या वेळेला त्याला असमंजस वाटलं तेव्हा त्याने काय केलं होतं? तर त्याने गुरुचा आदेश घेतला. आणि म्हणूनच प्रभुपाद म्हणतात की असे तर्कवाद करण्यापेक्षा प्रभुपादांविषयी सुद्धा बऱ्याच वेळेला की मग हा संन्यासी आहे, मग तुम्ही असं करताय, याचं ज्ञान देताय, त्याचं ज्ञान देताय, बऱ्याच गोष्टी तर्क वितर्क केले जातात. अहो पण इतरांना कशाला बोलताय? प्रत्यक्ष जाऊन विचारा ना. प्रभुपाद म्हणायचे माझ्याशी येऊन बोला. मी ज्याच्यामध्ये संपन्न ज्ञानाने जे संपन्न आहेत त्यांच्याशी जाऊन बोला. आणि म्हणूनच इथे की ज्यांनी साधू, शास्त्र आणि गुरु याला पडताळून जे वर्तन केलेलं आहे आणि याचं ज्ञान घेतलेलं आहे आणि म्हणूनच या ज्ञानाला आपल्याला कुठेतरी जाणून घ्यायचंय. आणि म्हणून भगवंतांना जाणून घेण्यासाठी आपल्याला मनामध्ये कुठेतरी ती श्रद्धा हवी आहे. आणि म्हणूनच आज भगवंत जे सांगतायत, हा इतिहास सांगण्याचा हा उद्देश काय आहे? तर भगवंत प्रकट होतायत आणि हे भगवंत अजन्म आहेत. अजोपी सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्ममायया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण स्वाती माताजी वाचा. हरे कृष्ण. मी जरी अजन्मा आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणीमात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात होत असतो. हरे कृष्ण. ठीक आहे माताजी. आणि म्हणूनच भगवंत प्रकट होत आहेत. बघा की भगवंत अजन्म आहे. मग मला सांगा बरं चॅट मध्ये आपल्याला आहे का हो अशी आपल्याला अशी कुठेतरी काय म्हणतात त्याला सूट आहे का हो आपले पालक निवडायची? आपण आपले पालक निवडू शकतो का हो? आपल्याला तेवढी मुभा आहे आपल्याला? नाहीये. बरोबर नाही. आपण आपले पालक, मग आपण म्हणतो ना जे आपल्याला जन्म मिळालेला आहे, जे आपले पालक आहेत ते मूळ भगवंतांनी सगळं सांगितलेलं आहे की इथून तुमचं जे काही बीज आहे, तुमचं ज्या या कुटुंबामध्ये तुमचा जन्म. अगदी बरोबर नाही, कारण आपली परंतु हाच फरक जाणून घ्या. आणि म्हणूनच भगवंत या युगामध्ये, म्हणून अर्जुनाला भगवंत सांगतायत की अर्जुन आणि भगवंतांमध्ये खूप कमी अंतर आहे. मग भगवंत काहीतरी 89 वर्षाचे आणि जेव्हा मूळ गीता सांगितली गेली त्यावेळेला भगवंत आणि अर्जुनांमध्ये खूप 2-4 वर्षाचा अंतराचा फरक होता.
आणि म्हणूनच मग अर्जुन म्हणतोय मी समकालीन कसे आहोत आपण, कारण प्रत्येक युगामध्ये भगवंत प्रकट होत आहे आणि भगवंतांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे. जिथे आपला शरीर आणि आत्मा, जो आपण बघितलं दुसऱ्या अध्यायात की तू शरीर नाहीयेस, आत्मा आहेस, पण आपलं शरीर हे या पृथ्वी, आप, वायू, जल, अग्नी या सगळ्यात बनलेलं हे शरीर आहे. आणि मग कुठेतरी त्याच्यामध्ये मन, अहंकार, बुद्धी या सगळ्या अंतरंग मनाचाही अवशेष आहे. परंतु भगवंत काय आहेत, तर भगवंत प्रकट होत आहेत आणि असेच भगवंत प्रकट कधी झाले, तर या प्रकट होण्याला सुद्धा भगवंतांच्या कारण आहे. आणि म्हणूनच भगवंत कसे प्रकट होतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्मचरणाचा ह्रास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते, त्यावेळी हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अजन्मा, मग ह्या चित्राचं कुठेतरी की जिथे कुठेतरी या अधर्माचं, की ज्या वेळेला कंसाला ही आकाशवाणी कळली की मग देवकीचा 8वा पुत्र तुला मारणार आहे, जो कंस मामा, जो कंस स्वतःच्या बहिणीला आणि त्याच्या नवऱ्याला घेऊन रथामध्ये आरूढ होऊन स्वतः रथाचं रथ चालवत होता, तो अचानक या आकाशवाणीने का भयभीत झाला की त्याची दृष्ट प्रवृत्ती तिथे जागी झालेली आहे. आणि म्हणूनच तिथेच कुठेतरी भगवंत अवतीर्ण होत आहेत, तिथेच कुठेतरी भगवंत प्रकट होत आहेत. आणि म्हणूनच या देवकी मातेच्या आणि वसुदेवाच्या पोटी त्यांनी जन्म घेतलेला आहे. परंतु तेही कसं, तर वसुदेवाच्या मनामध्ये भगवंत आले पहिल्यांदा आणि मग ते देवकी मातेच्या मनामध्ये आलेले आहेत. आणि या दोघांच्याही मनात येऊन जेव्हा त्यांनी विनंती केली आणि मग असा परमात्म्याचं रूप, देवकी आणि वसुदेवाला भगवंतांनी परमात्म्याच्या रूपामध्ये दर्शन दिलेलं आहे. परंतु वसुदेवाच्या विनंतीनुसार की तुम्ही आमच्या पोटी एक बालक म्हणून जन्माला यावं, आणि म्हणून या बालक म्हणून भगवंतांनी देवकी मातेच्या पोटी जन्म घेतलेला आहे. असे हे वसुदेवाच्या मनात, मग तिथून देवकी मातेच्या मनात आणि देवकी मातेच्या हृदयातून कुठेतरी तिच्या गर्भाशयामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि तिथूनच त्यांचा जन्म झालेला आहे. आणि म्हणूनच भगवंत आजन्म आहेत, कुठेतरी ते प्रकट झालेले आहेत. कुठेतरी त्या वेळेला जिथे दृष्टांची प्रवृत्ती वाढलेली आहे, कुठेतरी दृष्ट प्रवृत्ती वाढलेली आहे, तिथे भगवंत अवतरित होत आहेत. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हरे कृष्ण. किरण प्रभू. हरे कृष्ण. भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरता, तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच कुठेतरी आपल्याला हा आध्यात्मिक फरक जाणून घ्यायचा आहे की म्हणूनच भगवंत अजन्मा कसे आहेत आणि भगवंत का प्रकट होत आहेत. भगवंत प्रत्येक युगामध्ये त्यांच्या त्याच अवस्थेमध्ये आणि त्याच वयामध्ये ते प्रकट होत आहेत. आणि म्हणूनच ते जसे आहेत तसे आहेत. आणि ते का प्रकट होत आहेत, की भक्तांचा उद्धार करण्यासाठी, दृष्टांचा विनाश करण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी. भगवंत प्रत्येक युगामध्ये प्रकट होत आहेत, जन्म घेणं आणि प्रकट होणं. आणि म्हणूनच अशा या अजन्मा भगवंतांना जाणायचंय. आणि जो या अजन्मा भगवंतांना जाणतो आहे तोच निश्चित कुठेतरी आत्मसाक्षात्काराच्या त्या मार्गावरती निश्चित स्वतःला मार्गस्थ करू शकणार आहे. जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो, तो देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो या जन्माचा आणि कर्माचा मग भगवंत कशासाठी अवतरले आहेत आणि भगवंतांना जाणून का घ्यायचं आहे, कोण आहेत भगवंत. आणि मग जसं मी म्हटलं की या आध्यात्मिक टप्प्यांवरती जो स्वतःची उन्नती करतो, ज्यांनी परमेश्वराला ब्रह्म म्हणून जाणलंय, एक शक्ती म्हणून जाणलंय, पुढच्या टप्प्यावर जाणून भगवंतांना, ज्या परमात्म्याला जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये वास करतोय आणि त्याच्याही पुढे जाऊन भगवंतांचं हे सुंदर असं श्याम सुंदर मोहक रूप कोण जाणतंय. कारण जो भगवंतांशी संबंध प्रस्थापित करतोय, जो भगवंतांच्या प्रेमामध्ये लीन होतो आहे आणि भगवंतांच्या सेवेमध्ये भगवंतांना त्यांनी सर्वस्व जाणलेले, कारणांचे कारण परम कारण असे भगवंत आहेत. आणि म्हणूनच जो भगवंतांच्या या जन्माचा आणि कर्माचं दिव्य जाणतोय, मग कृष्ण जन्म का घेत नाहीयेत आणि कृष्ण जन्म घेतात, परंतु मग ते काही इच्छेनुसार येतात आणि मग कृष्ण पुन्हा जाऊन पुन्हा ते एक एनर्जी म्हणूनच जातात, असे एक ना अनेक तर्क आपल्याला या मायावादी जगामध्ये दिसतात. मग उचलली जीव आणि लावली टाळूला. पण तिथे कुठेतरी शास्त्राचा लवलेश असतो का हो? तिथे कुठेतरी शास्त्राचा अभ्यास आहे? कुठे गुरु साधू, ज्या ज्या उत्तम गुरुनी हे सांगितलंय, ज्या प्रभुपादांबद्दल आपण हे का सांगितलंय, प्रभुपादांनी आपल्या मनाचं लिहून ठेवलेलं नाहीये. आणि म्हणूनच प्रभुपाद म्हणतायत आपल्या मनाचं विश्लेषण आणि त्या भगवद्गीता जशी आहे तशी भगवंतांच्या मुखकमलातून आलेली भगवद्गीता, याचं महात्म्य काय. आणि म्हणून जो हे सर्व जाणतो तो देहत्याग केल्यानंतर, म्हणजेच आपण जे बघितलं दुसऱ्या अध्यायात, की मग जीर्ण झालेला देहत्याग केल्यानंतर पुन्हा या भौतिक जगतामध्ये परतून येत नाही, पुन्हा या दुःखालयामध्ये जन्म घेत नाही. कारण त्यांनी या भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे, अजन्म आहेत भगवंत. आणि म्हणूनच तो भगवंतांच्या शाश्वत धामाची प्राप्ती करू शकतो. आणि म्हणूनच या भौतिक आणि आध्यात्मिक युगामध्ये काय फरक आहे, तर कृष्णाचं रूप हे आध्यात्मिक आहे आणि आपलं रूप हे तात्पुरतं आहे. आपण नश्वर आहे आपला देह, आणि आपला देह हा नश्वर आहे, आपला आत्मा चिरंतन आहे, जो परमात्म्याचा अंश आहे. पण आपलं देह काय आहे, आपला देह नश्वर आहे आणि आपण मायेद्वारे नियंत्रित केले जातोय. आपण कुठेतरी या त्रैगुणांच्या प्रभावाखाली बघा, या कठपुतल्या कशा नाचवतायत, परंतु भगवंत काय आहे, भगवंत त्यांच्या नियंत्रणाखाली ती माया आहे. भगवंतांनी प्रकृती निर्माण केली आहे, सगळी भौतिक जगत निर्माण केलंय, पण भगवंत अलिप्त आहेत सगळ्यापासून. कुठल्याही प्रकारचा प्रभाव नाहीये त्यांच्यावरती, कुठल्याही मायेचा, कुठल्याही त्रिगुणांचा त्यांच्यावरती प्रभाव नाहीये. आणि हाच मोठा फरक भौतिक आणि आध्यात्मिक जगामध्ये आहे. पुढे जाऊन आपण त्यांच्या शक्तीही जाणणार आहोत. आणि म्हणूनच कशा प्रकारे भगवंतांना जाणून घेण्यास, मग जसा भाव तसा देव. ज्या भावाने तुम्ही भगवंतांना जाणताय, मग मग जसं इथे चित्रामध्ये दिसतंय की ज्या शिशुपालाने सुद्धा भगवंतांना जाणलं, देव देव, नारायण नारायण, कृष्ण कृष्ण आयुष्यभर केलं, पण मनात काय, मनात मत्सर. ज्या कंसाने सुद्धा कृष्ण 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 केलं आयुष्यभर, पण मनात काय, मनात द्वेष, मनात क्रोध. कारण आठवा पुत्र देवकीचा मला मारणार आहे, त्या एका भयापोटी त्यांनी देवकीच्या अनेक पुत्रांना मारून टाकले. इतकं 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 निर्घृण असं कृत्य त्याने केलं. आणि म्हणूनच जशा प्रकारे भगवंतांना शरण जात आहे, त्याच प्रकारे भगवंत सुद्धा तुम्हाला रेसिप्रोकेट होतात. त्याचप्रमाणे भगवंत तुमच्या भक्तीमध्ये लीन असतात. जे भगवंतांना प्रिय असतात, ज्यांना भगवंत प्रिय असतात, ते भगवंतांना तितकेच प्रिय असतात. वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रिताः बहवो ज्ञान तपसा पूता मद्भावो मागताः ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. मग याचा अर्थ वाचायचा आहे. हरे कृष्ण माताजी. या 2 श्लोकांचा हरे अर्थ कृष्ण. आहे. Yes. आज हो वाचा माताजी. हरे कृष्ण. हो म्हणजेच मतपरायण आणि माझ्या म्हणजे प्राप्ती झाली आहे. जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाचे अनुसरण
सर्व माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच आसक्ती, भय, क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे माझ्यात स्थित असलेले, मग कुठेतरी ज्या ज्या भौतिक बंधनांपासून, भौतिक या इंद्रिय विषयांपासून आसक्ती ज्यांनी सोडलेली आहे आणि ज्यांनी मनामधला भय, क्रोध या सगळ्याचा कुठेतरी त्याग केलेला आहे, त्यातून मुक्त झालेले आहेत, ते माझ्यामध्ये स्थित होऊ शकतात. आणि गतकाळातील हरे कृष्ण माताजी, काही सांगायचंय का? ठीक आहे. आणि म्हणूनच जे ज्या भावाने मला शरण येतात, आणि म्हणून इथे तुम्हाला चित्रात दिसेल जे गोविंद आहे, आणि ज्यांनी गायींवर नितांत प्रेम केलं, त्या गायींनीही भगवंतांवर तितकंच प्रेम केलं हो. आणि म्हणूनच त्या गोविंदांना, आणि त्या गोविंदांचं कशा प्रकारे त्यांना गोविंद, कारण जे गायीचे रक्षक, आणि म्हणून गायींनी जे गोविंदांवर प्रेम केलं, तितक्याच प्रेमाने सुद्धा गोविंदांनी सुद्धा गायींचं रक्षण केलेलं आहे. ज्या ज्या गोवर्धन पर्वताखाली ज्यांनी फक्त वृंदावनवासी नाही तर सगळे गायी, म्हशी आणि ज्या काही बकरे. हॅलो, काय झालं? हरे कृष्ण, काही आवाज येत आहेत मला. कोणाला काही सांगायचंय का? आता हात प्लीज रेस करू नका, मी नंतर प्रत्येकाला नक्की संधी देईल. आणि म्हणून जे ज्या भावाने भगवंतांना, मग भगवंतांचे बंधू बलराम सुद्धा दाखवलेले आहेत, की जे भगवंतांचे चरण, कुठेतरी चरणांची सेवा करतायत, त्यांचे पाय दाबतायत, आणि त्याच बलरामांची सुद्धा भगवंतांनी ही सेवा केलेली आहे. जिथे आपल्याला दिसेल की म्हणूनच ज्या प्रकारे बलरामांनी सेवा केली, त्याचप्रमाणे भगवंत सुद्धा बलरामांची सेवा करतायत. आणि म्हणूनच ज्या मार्गाने जो अनुसरण करतो आहे, तो माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. की ज्या प्रकारे जो भगवंतांना शरण जातोय, की ज्या मायेने, प्रेमाने आणि भक्तीने आणि प्रेमाने ज्या भगवंतांच्या प्रेमामध्ये जो लीन होतोय, ज्या गायींनी भगवंतांवर नितांत प्रेम केलं, ज्या वृंदावनवासियांनी, ज्या गोपांनी, गोपिकांनी, मग तुम्हाला सांगायचं म्हणजे ज्या गोपी म्हणजे भगवंतांच्या सगळ्यात जवळच्या, आणि त्याच्यात सगळ्यात राधाराणी, आणि इतकं प्रेम केलं, इतकं प्रेम की जणू काही त्यांच्या विरहामध्ये जेव्हा भगवंत मथुरेला जायला निघाले, तेव्हा त्यांनी रडून रडून आक्रोश केला. इतक्या त्या गोपी भगवंतांच्या प्रेमामध्ये लीन झालेल्या होत्या, की त्यांनी ब्रह्माला सुद्धा सांगितलं की तू पापड्या का बनवल्यास? ज्या ब्रह्माने सृष्टीची निर्मिती केली, की तू पापड्या का बनवल्यास? त्या पापड्या लवेस्तवर सुद्धा आम्हाला भगवंतांचं दर्शन होत नाही, आणि म्हणून ते क्रोधित झाले होते ब्रह्मावर. इतक्या त्या गोपींचं, इतक्या शुद्ध भक्तीमध्ये त्या लीन होत्या, आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त राधाराणी. आणि या राधाराणींचं तत्व की प्रत्यक्ष कृष्णांना, मग हे पुढे जाऊन तुम्हाला निश्चित नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन मध्ये खूप सुंदर, मग वृंदावनामध्ये जे राधाकुंड आहे, श्यामकुंड आहे, त्याच्या खूप लीला आहेत, त्याच्या अनेक गोष्टी आहेत, ज्याच्यामध्ये माधुर्य रस आपण म्हणतो, या माधुर्याच्या अनेक कथा आहेत त्याच्यामध्ये. मग ज्या राधाराणींनी त्यांचं तत्व जाणायला प्रत्यक्ष भगवंतांनी, म्हणून जे चैतन्य महाप्रभूंचं जो जन्म घेतलेला आहे, तो राधाराणींचं तत्व जाणण्यासाठी त्यांच्या रूपामध्ये जन्म घेतलेला आहे, की प्रत्यक्ष कृष्णांनी सुद्धा राधाराणीला समजू शकलेलं आहे. इतकं इतकं प्रेम आणि इतकं जीवापाड श्रद्धा आणि माया, आपण जे म्हणतो, कृष्णामध्ये पूर्णपणे लीन होऊन जाणं त्यांच्या प्रेमामध्ये. आणि म्हणूनच असे सगळे भगवंतांच्या मार्गाचं अनुसरण करतात. हे लक्षात घ्या की जसा भाव तसा ते. तुम्ही भगवंतांना ज्याप्रमाणे जाणता आहात, त्याप्रमाणे भगवंत तुमच्यावर निश्चित तितकं प्रेम करतायत. भगवंतांना निश्चित तुम्ही प्रिय आहात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मनुष्य या जगात सकाम कर्मामध्ये सिद्धीची इच्छा करतात, आणि म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्याना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग कुठेतरी आपल्याला आता कर्माला जाणून घ्यायचंय. मग हे तुम्ही बघाल तर अनेक देवी देवतांच्या पूजा केल्या जातात. आता इथे कुठेतरी इस्कॉन मध्ये कॉन्ट्राव्हर्शियल गोष्ट बऱ्याचदा येतात, कारण हा कुठेतरी खूप एक नाजूक विषय आहे. मग आपल्या या भौतिक जगामध्ये आपण अनेक देवी देवतांची पूजा करतो, मनुष्य या जगात सकाम कर्मांमध्ये. मग हे सकाम कर्म काय आहे ते जाणून घ्या.
की सकाम कर्म म्हणजे कुठेतरी फलिताची अपेक्षा करणं, की मी हे करतो आहे पण मला याच्यापासून हे मिळालं पाहिजे. मग वरुण राजाची पूजा केली जाते की मला पाऊस, शेतकरी पावसाची निर्मिती मागतो. मग लक्ष्मीची पूजा केली जाते की मला अनेक धन दे. सरस्वतीची पूजा करून मला अनेक तू विद्यादान दे. बुद्धीची उपासना आपण गणपतीची उपासना करतो. अशा अनेक देवी देवतांच्या पूजा केल्या जातात आणि त्या देवतांची आराधना केली जाते. आणि मनुष्यांना या सकाम कर्मामध्ये मग कुठेतरी या देवी देवता सुद्धा इतक्या पवित्र आणि इतक्या शुद्ध आहेत की ज्या भगवंतांच्या खूप जवळ आहेत. आणि म्हणूनच कुठेतरी सर्वोच्च नियंत्रक या गोष्टीला आपल्याला जाणायचंय. आणि कुठे या देवी देवतांना सुद्धा त्यांनी सुद्धा भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच जे काही आपण कालच्या अध्यायामध्ये बघितलं की जे यज्ञ अर्पण केले जातात, जे देवी देवतांना यज्ञ अर्पण केले जातात ते प्रत्यक्ष विष्णूंना अर्पण केले जातात. आणि म्हणून या सकाम कर्मासाठी फक्त देवी देवतांची पूजा केली जाते. पण मग ते सगळं तात्पुरतं असतं, ते फक्त तात्पुरती फलप्राप्ती असते. आणि म्हणून ती श्रद्धा दृढ करण्यासाठी देवी देवतांवर करणारी श्रद्धा, देवी देवतांच्या पूजा करा, त्या पूजा सुद्धा विष्णूंनाच अर्पण केल्या जातात. पण कुठेतरी ती दृढ श्रद्धा करण्यासाठी भगवंतांना अर्पण केलं पाहिजे. आणि म्हणून ती कृष्ण भावनेने केलं पाहिजे. आणि म्हणूनच कृष्णावरती पुढच्याही अध्यायांमध्ये आपल्याला याचा उल्लेख येणार आहे की देवी देवतांची पूजा, मग असे सात्विक लोक आहेत परंतु ते कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकले. मग हे सकाम कर्म आपण या कर्माच्या फरकामध्ये पुढे जाणून घेणार आहोत की कारण ह्या सकाम व कुठेतरी त्याच्यात फळाची अपेक्षा आहे, कुठेतरी मी आहे, कुठेतरी अहंकार आहे अजून. आणि म्हणून तो अहंकार सुटलेला नाही अजून. कारण हा खोटा अहंकारच कुठेतरी त्या भौतिक जगताशी बांधून ठेवतो आहे. कारण मी हे करतोय, मी ते करतोय, मी ओनर आहे, मी प्रोप्रायटर आहे, हे सगळं ही भावना मनातून अजून जात नाही. आणि म्हणूनच त्या सकाम कर्माशी कुठेतरी निगडीत आहे सगळं. आणि म्हणूनच हे जाणण्यासाठी भगवंतांनी या चतुर्वर्णाची चातुर्वर्ण आणि वर्णाश्रमाची माहिती दिलेली आहे. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमप्ययम्. हरे कृष्ण माताजी. कोण वाचतंय? प्रकृतीचे अनुरूप निर्माण केले आहेत आणि ते तू जाणले पाहिजे की जरी मी या व्यवस्थेचा कर्ता असलो तरीही मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जसं आपण काल जाणलं की या भौतिक, जसं या आकृतीमध्ये आपण बघतो आहोत की या आकृतीमध्ये आपण बघितलं की कशा प्रकारे आपण त्या, मला ती नियंत्रणाची, ठीक आहे, हा, कुठेतरी ही आकृती आपण जे बघतो की मग कुठेतरी आपण त्रिगुणांच्या प्रभावाखाली कसे आहोत. काम, क्रोध, लोभ या त्रिगुणांच्या प्रभावाखाली कसा प्रत्येक मनुष्य आहे. आणि म्हणून या भौतिक प्रकृतीचे जे सत्व, रज आणि तम हे 3 गुण आहेत आणि त्यांना अनुरूप अशी कर्म, या कर्मानुसार ही विभागणी केलेली. आणि म्हणूनच या कर्मानुसार जसा मनुष्य अनेक आश्रमातून जात असतो की सुरुवातीला तो ब्रह्मचर्याश्रम असतो, मग ब्रह्मचर्यात कुठेतरी गृहस्थाश्रमामध्ये जातो, मग वानप्रस्थाश्रमामध्ये जातो आणि मग संन्यासाश्रमामध्ये जातो. अशा ज्या असे जे टप्पे दिलेले आहेत मनुष्य धर्माचे, त्याचप्रमाणे या वर्णाश्रमाची पद्धती ही कर्मानी आहे. भगवंतांनी सांगितलंय कुठल्याही प्रकारचा तुमचा जन्म, कुठल्याही प्रकारचा धर्म